कार्यकर्ता जितू भाऊ जगदाळे सभापती श्री सुनील भाई सर्व मान्य स्मरण करून कार्यक्रमाला स्वागत असते. बँकेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मोठी माता भारत माता यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. सर्वांनी जोरदार घोषणा भारत माता की जय. दादासाहेब नमस्कार. संघटनेच्या दृष्टीने महत्वपूर्ण अशा या बैठकीसाठी भारतीय जनता पार्टीचे कर्तव्याध्यक्ष जिल्हाध्यक्ष आदरणीय मतदारसंघाचे तरुण तालुकदार आणि धनागेवाड्याचे सिंगम आमदार माननीय संजयच्या आपण सर्वांना विनंती करतो जोरदार टाळ्या वाजवायचे. मी जे बोलत मी त्याला खरं झालं समोर उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य नगरपालिकेचे सर्वांनी नगरसेवक नगरसेविका भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बूथ प्रमुख तळागाळातील सर्व कार्यकर्ते बघून आजची ही बैठक अत्यंत महत्वाची आहे. कार्यकर्ता म्हणून काम करीत असताना प्रत्येक भागातून शहरातून या ठिकाणी निरोप दिल्यानंतर उपस्थित झाला त्याबद्दल आपण सर्वांचाही आभार मानतो. आपलं या ठिकाणी स्वागत करतो. यानंतर जिल्ह्याचे महामंत्री आजचे आपल्या जोरावर आपल्याला पुढचं चालणार नाही.
पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी एक मोठी ताकद लावून या पक्षाला खासदार म्हणा, आमदार म्हणा, जिल्हा परिषद म्हणा, सर्व ठिकाणी चारही मोठ्याची करायचं काम केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला दीपक बापूला सुद्धा इकडे यावं लागलं आणि ही सुखी परिस्थिती बघून आम्ही सुद्धा या पक्षात आलेलो आहे आणि या पक्षाचं संघटनात्मक काम फार वेगवेगळ्या पद्धती आणि फार व्यापक आहे आणि ते व्यापक असल्याचं कारण तर त्यांना प्रशिक्षण दिलं जातं, व्यवस्थित मार्गदर्शन केलं जातं आणि त्या पक्षामध्ये खालून पासून वरतीपर्यंत सर्व दमदार नेते आहेत. आदरणीय अमित शहाजी आहेत, आपले आदरणीय मोदीजी आहेत आणि आपले माजी मुख्यमंत्री, हे सर्व मोठी ताकदीने हा पक्ष उभा आहे आणि या पक्षाला अजून मजबूत करण्याचं काम आपल्याला भविष्यकाळात करायचं आहे. संघटनात्मक कर्म सुरू झालं. आदरणीय मोदी साहेब, आदरणीय अमित शहा साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब यांनी आता संघटन पर्वचे आता निवडणुकासंदर्भात नाशिकला बैठक घेतली आणि त्यानंतर निवडणुकाबाबत जाहीर केलं तेव्हा जी रचना आली आपल्याकडे त्या रचनेबद्दल सर्व माहिती आदरणीय जिल्हा विषय घेतीलच. परंतु त्या रचनेनुसार दिसून आलं की जर ही संघटनात्मक रचना जर अगोदर असती तर मी आमदार निवडून आलो, परंतु पंचायत समिती निवडून आल्या आपल्या, पण जिल्हा परिषद निधी आली असती आपल्याकडे तर ती रचना असती तर अगोदर असं मला दिसून आलं. त्यासाठी आता ज्याच्याकडे मला आता जाणवलं की अचानक माझी निवडणूक संपली, त्यानंतर जिल्हा परिषद निवडणूक लागली, पंचायत समिती जिल्हा परिषद थोडी सुरू झाली, म्हणून योजनामध्ये एवढ्या स्कीम्स काही राबवता आल्या नाही आणि मार्च अखेरला निधी देखील हे करायला वेळ नाही आपल्याकडे. एकच महिना आहे जो निधी आहे त्यामुळे वर्षाचा तो देखील संपायला एकच महिना आहे आणि त्यासाठी मला अचानक परवाची फोन आला की आमदार निधी म्हणून फक्त 50 लाख रुपये आले आणि ते मार्चपर्यंत संपायचे. त्यानंतर मला एक फोन आला की 50 कोटी रुपये आले ते मार्चपर्यंत संपायचे. तर अशी परिस्थिती झाली की मी कोणत्या गावाला काय पाहिजे, कोणत्या भागात काय पाहिजे ते समजू शकत नाही. आता धावपळी जाणार नाही, कोणाला फोन करू, कोणाला विचारू कोणत्या गावात काय पाहिजे, असं अशी परिस्थिती निर्माण झाली की जो नंबर समोर त्याला फोन करू तुला काय पाहिजे का, तुला काय पाहिजे का. काही ठिकाणी असं होत आहे की आपल्या कार्यकर्ता मजबूत आहे, त्या ठिकाणी काँग्रेसचे सरपंच आहे, काँग्रेसचे बॉडी मग त्यांचा घडावा लागतो अशी परिस्थिती आहे. तर त्यासाठी आपण आपली संघटना जर संघटना मजबूत असती, जर ह्या बूथ समिती ज्या बूथ समितीमध्ये आता नवीन संकल्पनेनुसार बूथ अध्यक्ष आहे, दोन तीन बूथ उपाध्यक्ष आहे, मग सरचिटणीस आहे, मग सचिव आहे, मग सक्रिय सदस्य सदस्य आहे, ही जर रचना आता असती तर मला फक्त त्यांना एक फोन केला असता गावाला काय पाहिजे, मला फक्त त्यांच्यासोबत बरोबर असतो सर्व माहिती दिली असती, तुम्हाला कोणी दिसून आली आता. तर ह्यासाठी आम्ही जर एक महिन्या अगोदरपासून तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांना सर्व माहिती दिलेली आहे आणि जास्तीत जास्त सक्रिय सदस्य आणि ती बूथ समिती आहे नेमून घ्यायला सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे काम सुरू आहे. परंतु बऱ्याच भागातून झाले दिसून येत नाही, तरी ते लवकरात लवकर संभवावं पूर्ण करावं, कारण मला वाटतं 16 तारखेला बऱ्याच साहेबांची निवड आहे, त्यासाठी त्या आपल्या सर्व संघटनांनी त्याच्यावर होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण जी आपल्याला कामगिरी दिलेली असेल ती पूर्ण करून लवकरात लवकर त्या समित्या नेमून त्या लवकरात मान्य जिल्हा त्यामध्ये सादर करावे. आपल्याला बोलून
उद्योग झाला पाहिजे, आपण बोललो पाहिजे, आपण कनेक्ट पाहिजे, काय अडचणी असतील राहणार नाही कर्नाटक आहे पण आपल्या सर्वीकडे महाराष्ट्रात जवळपास 90% निवडणुका या ठिकाणी संपन्न झाल्या. बुध रचना ही पूर्णत्वास आली, परंतु नंदुरबार धुळेसह काही जिल्ह्यांच्या जिल्हा परिषद निवडणुका असल्या कारणानं छोटूबाई करा तुम्ही बोलणार असं तुम्ही सांगतो संघटनात्मक या निवडणुका अशा पद्धतीनं या आता सुरू झाल्या. जिल्हा परिषद निवडणुका संपल्या. मी थोडस आपल्याशी संवाद करतो, किती जिल्हा परिषद सदस्य आले आहेत हातमती करा. जिल्हा विनंती केली की भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार जे आपलं संघटन पर्व आहे, संघटनात्मक निवडणुका आहे, हे संघटन पर्व आणि संघटना निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी समर्पित भावनेने या ठिकाणी काम करायचं. पक्षानं दिलेल्या सूचना ज्या आहेत, पक्षाला अभिप्रेत असलेलं ती भूत रचना असेल, सक्रिय सदस्य असेल, या संदर्भात आपण या ठिकाणी सगळ्यांनी इमाने इम्बाने आपली जबाबदारी आपलं दायित्व या ठिकाणी पार पाडायचं. आता भूत रचना जी आहे ही भारतीय जनता पार्टीचा हा मुख्य या ठिकाणी उद्देश कशासाठी आहे, तो अशासाठी की ज्याचं भूत मजबूत त्याला निवडणूक या ठिकाणी जिंकणं सहज आणि सुलभरित्या या ठिकाणी सहजरित्या ही निवडणूक आपण जिंकू शकतो. भूतच्या कार्यकर्ता भूत कार्यसमिती ही इतकी महत्वाची आहे की बऱ्याच वेळा आपल्या निवडणुकीमध्ये जाऊन छाप होते आणि आपल्याला हँडबिल वाटायचे असतात, स्लिपा वाटायचे असतात, कार्यक्रम आणि उपक्रम हे लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं असतं, त्या गावामध्ये आपल्याला सभा लावायची असते, त्या गावामध्ये आपल्याला प्रचाराची फेरी काढायची असते, त्या गावामध्ये असलेला वर्गवार समाज त्याच्याशी आपल्याला संवाद आणि संपर्क करायचा असतो आणि नेमकं त्यावेळेस आपली अशा प्रकारची भूसंरचना ही कार्यान्वित नसल्या कारणानं आपल्याला या ठिकाणी मोठी अडचण निर्माण होते. आणि अशा प्रकारची भूत रचना जर आपली सक्षम असेल, ऍक्टिव्हेट असेल, कार्यरत असेल, तर या सर्व गोष्टी आपल्याला सहजरित्या ठिकाणी करता येईल. आता मी आपल्याला या ठिकाणी म्हणेल की महाराष्ट्राची सध्याची राजकीय स्थिती अशी आहे की केव्हाही हे सरकार कोसळेल, म्हणजे जे मंत्री आहेत त्रिकूट सरकारचं तीन बिघाडाने काम बिघाडा, तीन तिघाडाने काम बिघाडा, ते सरकार केव्हा कोसळेल हे त्यांच्याच मंत्र्यांना त्यांनी खात्री नाही. आणि उद्या केव्हा निवडणुका लागू शकतात किंवा उद्या आपलंच सरकार त्यांच्यातले फुटून आपलंच सरकार बनू शकतो अशी देखील या ठिकाणी शक्यता. आणि मी म्हणेन आपल्याला की या सगळ्या गोष्टीसाठी आपण सज्ज राहिलो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ज्या विचाराने या ठिकाणी काम करतो तो कार्यकर्ता युद्ध समोर आहे आणि मग तो ढाल तयार करेल, तलवार पाहिजे, तलवारीला पाणी देईल ही पद्धत त्याची कधी नसते, तो सदैव तयार असतो. आणि म्हणून आपण ही भूत रचना इतकी सक्षम असली पाहिजे की आगामी काळात उद्या जरी निवडणूक लागली तरी ती जिंकण्यासाठी आमची भूत समिती ही सज्ज आहे हे या ठिकाणी आपल्याला दाखवायचं. बापूंनी सांगितलं की जिंकू, व्हेरी गुड, बहुत बरे. या भूत समितीमध्ये एकूण 31 सदस्य आहेत. 31 सदस्यामध्ये एक अध्यक्ष, 3 उपाध्यक्ष, 2 सरचिटणीस, 3 सचिव आणि 22 सदस्यांचा या ठिकाणी समावेश. ही भूत समिती आपण सक्षम करावी अशा प्रकारची मी आपल्याला विनंती. माननीय आमदार साहेबांना देखील या ठिकाणी आग्रह, माननीय बापूंना या राजकारणाच्या सगळ्यांना तुम्हाला आग्रह, तालुक्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष सुनीलबाईंना जबाबदारी, जे केडी पाटलांना तालुक्याची जबाबदारी आहे, डॉक्टरांना जबाबदारी, शहराचे जबाबदारी, अतुल जयेश्वरांना जबाबदारी,
सगळ्यांना या ठिकाणी जबाबदारीचं विभाजन करण्यात आलं आणि आगामी काळामध्ये अशा प्रकारची जर आपली ही बूथ समिती उभी राहिली तर 100% आपल्याला निवडणूक सोपी जाणार. सक्रिय सदस्य होणं देखील तितकंच महत्वाचं आहे. या ठिकाणी राजू दादांनी मगाशी सांगितलं की सक्रिय सदस्य जो असेल त्याला या ठिकाणी पदाचा बाबत विचार केला जाईल. मग ते शासकीय समिती असतील किंवा आमदार साहेबांच्या माध्यमातून मिळणाऱ्या कमिट्या असतील किंवा आपल्या भारतीय जनता पार्टीचे वेगवेगळे 9, 7, 9, 18 गाडे जिल्हा कार्य समिती यावरची पदं असतील. या सगळ्या पदांवर पदाची नियुक्ती करताना त्या ठिकाणी सक्रिय सदस्य आहे का हे सर्वप्रथम या ठिकाणी तपासलं जाणार. त्यामुळे सक्रिय सदस्यांची अजूनही ज्यांना त्यांना दायित्व दिलेलं आहे जबाबदारी दिलेली आहे त्यांच्याकडे अपूर्ण असेल तर त्यांनी काम पूर्ण करण्याची या ठिकाणी तसदी घ्यावी अशा प्रकारची विनंती. आपल्याला साधारण आजपासून 10 तारखेपर्यंत ही बूथ समिती तालुक्याची शहराची आपल्याला पूर्ण करायची. मग ते सर्वे पदाधिकारी ती बूथ समिती केवळ कागदोपत्री न करता ती बूथ समिती प्रत्यक्षात या ठिकाणी साकार झाली पाहिजे. जे दिले या ठिकाणी फॉर्मेट आहेत अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव 22 सदस्य हे खऱ्या अर्थानं प्रॅक्टिकल ते असतील हे आपल्याला पाहणं अत्यंत आवश्यक आहे. ते कशासाठी मी आपल्याला विनंती करेन की ज्यांना त्यांना जबाबदारी दिली असेल त्यांनी त्यांना गावात जावं गावाच्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक घ्यावी. एक बूथ असेल तर एक बूथ समिती एक बूथ समितीमध्ये 21 50 झाले तरी चालेल काय अडचण नाही आणि कमी झाले तरी देखील काय आपल्याला अडचण असल्याचं काही कारण नाही. परंतु एक लक्षात घ्या बूथ समिती करताना ती प्रॅक्टिकल जे कार्यकर्ते तिथे असले पाहिजेत. ज्यांचं नाव या ठिकाणी आपण घेणार आहात त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी नोंद करा त्यांचा पत्ता या ठिकाणी व्यवस्थित लिहा. इतकी काळजी घ्या ही फॉर्मेट तुम्ही भरून दिल्यानंतर बूथ समिती ही जिल्हा कार्यालय या ठिकाणी जमा होईल. जिल्हा कार्यालयातून सर्व्या 31 सदस्य असतील 60 असतील 40 असतील 10 असतील 15 असतील या सगळ्यांना फोन जाईल की तुम्ही अमुक बूथचे सदस्य आहात का. त्यांनी हो म्हटलं ठीक आहे ओके आणि जर नसेल तर त्यांनी म्हटलं मला आम्हाला माहिती होत नाही तर तुम्ही हे पक्षाची दिशाभूल केलेली आहे पक्षाला तुम्ही फसवलं आहे असं समजून उचित पक्ष त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे. हे असलं त्याच्यामध्ये साधारण या बूथ समितीमध्ये साधारण 30 ते 10% महिलांचा समावेश देखील आवश्यक आहे. मग माहिती मतदान करताना महिला आवश्यक आहे. आता माननीय आमदारांनी या ठिकाणी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी जिल्ह्यासाठी 50 कोटी नंतर या आपल्या शहादा मतदारसंघासाठी 10 कोटी आलेल्या आहेत. आता माननीय आमदार साहेबांनी एवढं पैसे आणले भांडण केलं मुख्यमंत्र्यांशी त्या ठिकाणी त्यांनी आग्रही भूमिका घेतली आणि अशा प्रकारे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फर्स्ट टाइम अल्पावधीमध्ये एवढ्या प्रमाणामध्ये विकासाचा निधी या ठिकाणी आणला. महा विकासाचा निधी आणलेला आहे याच्या प्रोपोगंडा करण्यासाठी काय करावं लागणार आहे. या बूथ समिती व्यतिरिक्त जेवढे आपले कार्यकर्ते त्या गावात आहेत त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप प्रत्येक गावामध्ये आपला भारतीय जनता पार्टीचा व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी होणं अत्यंत आवश्यक आहे. तो जर ग्रुप या ठिकाणी झाला तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील प्रदेशाचे अध्यक्ष असतील आपले आमदार असतील जिल्हाध्यक्ष म्हणून असेल आपले स्थानिक पातळीवरील सगळे नेतेगण असतील त्यांचे कार्यक्रम उपक्रम पक्षाचे विचार पक्षाच्या विरोधात होणारे हल्ले आणि पक्षाच्या बाजूने प्रसारित होणारे कार्यक्रम उपक्रम आपल्याला या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत या ठिकाणी पोहोचण्याच्या संदर्भातली भूमिका अदा करता येईल आणि ते तितकंच महत्वाचं आणि म्हणून या अनुषंगानं आपण कार्य करावं अशा प्रकारची विनंती आहे. हे झालं बूथ रचनेच्या संदर्भात. ही बूथ रचना आपल्याला 10 तारखेपर्यंत पूर्ण झाल्यानंतर साधारण 11 ते 13 तारखेपर्यंत आपल्याला शहराचे अध्यक्ष आणि तालुक्याच्या अध्यक्षांची निवड होईल आणि मग पक्षाच्या आदेशानुसार शक्य झाल्यास 15 तारखेचा किंवा 16 तारखेनंतर जिल्हाध्यक्षांची निवड संदर्भात सर्व पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये होईल.
जेव्हाही तुम्हाला कार्यक्रम उपक्रम करेल तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनी या. परंतु 16 तारखेला महाराष्ट्राची राज्यव्यापी एक मोठी एक संमेलन भारतीय जनता पार्टीचं नवी मुंबईला, आणि नवी मुंबईला तुम्ही सर्वजण नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, सभापती असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, प्रमुख कार्यकर्ते अपेक्षित आहे, तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकता. हे सांगत असताना एक गोष्ट या ठिकाणी आपण नमूद केली पाहिजे की मागच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण 1:23+3 या ठिकाणी मजल मारली, 23+3 या ठिकाणी मजल मारली. काही ठिकाणी आपल्याला आपले उमेदवार त्या ठिकाणी पराभूत झाले, या ठिकाणी चटका लावून जाणारा जो खऱ्या अर्थाने आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी चटका लावून देणारा जो चार सैनिकांचा गट आहे तो त्या ठिकाणी आमचा पराभूत झाला, तो सुनील पराभूत झाला. त्याचं मनस्वी दुःख आहे, इतर उमेदवारही पराभूत झाले त्याचंही दुःख आम्हाला आहे. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की या जिल्ह्याचा एकंदरीत जनाने जो पाहिला तो सातत्यानं भारतीय जनता पार्टीचा बाजूने या ठिकाणी सुटतो. मग विधानसभा निवडणूक असेल, लोकसभा निवडणूक असेल, आता नुकत्या झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक असतील, या ठिकाणी सातत्यानं भारतीय जनता पार्टीचा अनेक या ठिकाणी वाढतो. आपले 3-4 उमेदवार जिल्हा परिषदेचे हे केवळ 16 मतांनी, 30 मतांनी, 12 मतांनी अशा प्रकारचे 3 उमेदवार पराभूत झाले. त्या ठिकाणी पुढचा चुकीचा प्रकार घडला तो घडला नसता तर 100% भारतीय जनता पार्टीची सत्ता जिल्हा परिषद या ठिकाणी असते. तरी देखील आपल्या संख्याबळ कमी असताना या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न केले आणि सभापती पद शिवसेनेच्या खिशात काम या ठिकाणी घडून आलं आणि सभापतीपदी या ठिकाणी जयश्रीताई विराजमान या ठिकाणी झाले. आणि मित्रांनो, आगामी काळामध्ये निश्चितपणे सांगतो की आगामी काळामध्ये एक चमत्कार देखील घडेल, चिंता करू नका. जसं महाराष्ट्र सरकार हे भारतीय जनता पार्टीचं बसणार आहे, तसं जिल्हा परिषदेवर देखील भारतीय जनता पार्टीची सत्ता 100% बसेल अशा प्रकारचा विश्वास फक्त मला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आपण कार्यकर्त्यावर, भारतीय जनता पार्टीचा विचार नाही काम करण्याच्या कार्यकर्त्यावर आपल्याला कुठल्या प्रकारची अपेक्षा नाही. आपण देशासाठी काम करणारे लोक आहोत. हा देश, हा माझा मतदारसंघ, हे माझं गाव, हे माझं घर, माझ्या घरातल्या शेजारी, त्यांचे मूलभूत प्रश्न, त्यांच्या मूलभूत समस्या, त्याच्यासाठी आम्ही काहीतरी केलं पाहिजे या विचारांना प्रेरित असलेली मंडळी आपल्याला. आणि म्हणून आगामी काळामध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी काम करा. असं मत भेद गट बाधी याला कुठेतरी दिला तरी अशी आपल्याकडे आता जवळपास संपते आहे. गेल्या 7-8 महिने पासून माझ्याकडे जिल्हाध्यक्ष म्हणून दायित्व आलं. हे दायित्व सगळ्यांना सोबत घेऊन काम करत असताना ज्यांनी बरोबर तुम्हाला या ठिकाणी दिसत असत, परंतु हा जिल्हाध्यक्ष पदाचा मुकुट काटेरी मुकुट आहे, सर आणि संपन्न. परंतु तुमच्या सगळ्यांचा सोबतीनं, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वादानं, सहकार्यानं हे शिवधनुष्य, हे आव्हान फिरवण्याच्या संदर्भातली भूमिका मी अदा केली. आणि आगामी काळामध्ये देखील या जिल्हा परिषदेच्या, या जिल्हाध्यक्षाच्या प्रक्रियेमध्ये पक्ष जी भूमिका घेईल त्या पक्षाचा भूमिकेचा आदेशाचं पालन करेल. आपण सगळ्यांनी तन्मन धरानं पक्ष वाढवण्यासाठी मजबूतीने या ठिकाणी काम करा. माननीय आमदार आपले तरुण आहेत, कडकदार आहेत, सातत्यानं फिरतायत, काम करतायत, त्यांच्याबद्दल कुठेही निगेटिव्ह वाक्यता या ठिकाणी होता कामा नये याची देखील मला विनंती आहे. त्याचा आमदार तर याला भेटले, माझ्याकडे पण पाहिलंच नाही. आता इलेक्शन झालं, आमची काय गरज राहील? माझ्या घरी तर चहा प्यायला आलेच नाही, मला तर कॉन्ट्रॅक्ट दिलाच नाही. अशा प्रकारचं निगेटिव्ह वाक्य आपण बोलू नये अशा प्रकारची विनंती. जी असेल आमदार अत्यंत मोकळ्या मनाचे आहेत, ते तुम्ही त्यांच्यावर जेव्हा आपल्या भावना प्रकट केल्या तर तुम्ही सहजरित्या तुमच्या भावनांचं ते स्वागत करतात. राजूदादांनी देखील माझी मनापासून या ठिकाणी सुद्धा केली. राजूदादांचं देखील आपल्याला
लाख मुलांचं सहकार्य आहे आणि सर्व टीम भारतीय जनता पार्टी या ठिकाणी मोठ्या ताकदीनं काम करते आहे आणि अशाच प्रकारे आपण काम करूया. पक्षानं दिलेले आदेश, पक्षानं दिलेल्या सूचना आणि आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे संघटन हे बूथ स्तरावर अत्यंत ताकदीनं उभं करा, सक्रिय सदस्य व्हा आणि भारतीय जनता पार्टी अत्यंत ग्रामीण भागापर्यंत, शहरातील कॉन्व्हेंट कार्यापर्यंत, मोहल्ल्यापर्यंत पोहोचण्याच्या संदर्भात भूमिका आपण अदा करा.